गार्लिक नानसाठी लागणारं साहित्य आपण पाहून घेऊया। त्यासाठी लागणार आहे 2 वाट्या गव्हाचं पीठ, 1 वाटी मैदा, मीठ चवीनुसार, 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा खाण्याचा सोडा, 1 चमचा तेल आणि 2 चमचे साखर घातलेलं अर्धी वाटी दही आणि कोमट पाणी। प्रथम एका भांड्यात 2 वाट्या गव्हाचं पीठ जे आपण चाळून घेतलेलं आहे, 1 वाटी मैदा, 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा खाण्याचा सोडा, मीठ चवीपुरतं, तेल 1 चमचा, हे सर्व एकत्र करून घेणार आहोत। नंतर यामध्ये 2 चमचे साखर घातलेलं अर्धी वाटी दही आणि कोमट पाणी घालून आपण पोळ्यासाठी जशी कणिक भिजवतो तशीच नानसाठी कणिक भिजवूया। आपण आता ही कणिक 2 तासासाठी झाकून ठेवणार आहोत। 2 तास झालेले आहेत। कणिक पहा कशी फुललेली आहे। आता ती परत आपण मळून घेणार आहोत। लसूण, पुदिना आणि तीळ, पुदिनाऐवजी तुम्ही कोथिंबीरही वापरू शकता। हे सर्व आपण चिरून घेणार आहोत। पुदिना व लसूण, बटर किंवा तुम्ही तूप पण वापरू शकता। नंतर आपण तीळ घेणार आहोत आणि पीठ लाटण्यासाठी कणकेचे आपण असे गोळे करून घेणार आहोत। थोडासा पिठाचा हात घेऊन आपल्याला एक गोळा त्यातला घ्यायचा आहे आणि मळून आपल्याला तो पोळीसारखा लाटायचा आहे। असा ओव्हल शेप लाटलेला आहे। याच्यावर चिरलेला पुदिना, लसूण आणि तीळ हे थोडंसं पसरवलेलं आहे। नंतर याच्यावर अलवार असं लाटण्याचा एक हात फिरवणार आहे। आपण असं लाटणार आहोत आणि त्याच्यानंतर मागच्या बाजूला आपण त्याला पाणी लावणार आहोत। तुम्ही पाणी हाताने, चमच्याने किंवा ब्रशनेही लावू शकता। पाणी लावलेली बाजू आता आपण तव्यावर टाकणार आहोत। नान फुगू लागला की आपण तवा गॅसवर उलटा करून फ्लेमवर अशा पद्धतीने सगळीकडून भाजून घ्यावा। अशा रीतीने नान आपला भाजून झालेला आहे। आपण तो डिशमध्ये काढून घेऊ आणि त्याच्यावर थोडंसं तूप किंवा बटर लावून घेऊया। आणि याच पद्धतीने आपण बाकीचे सारे नान बनवून घेऊया।